ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता एक गोड बातमी आहे. उसाच्या एफआरपी मध्ये प्रति टन 150 रुपये वाढ करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलाय. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या अर्थविषयक मंत्रिगटाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. पुढच्या हंगामासाठी उसाला प्रति टन 3050 रुपये एफआरपी या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आलाय. 10.25% साखर उतारण्यासाठी हा दर असेल. तर मोदी सरकारनं नेमका काय निर्णय घेतला आणि त्याचा किती शेतकऱ्यांना फायदा होईल ते आपण पाहताय. 10.25% साखर उतारण्यासाठी प्रति टन 3050 रुपये एफआरपी. उतारा 9.5% खाली घसरल्यास प्रति टन 2821 रुपये एफआरपी. उसाच्या एफआरपी मध्ये वाढ केल्यानं राज्यातील 60 लाख तर देशभरातील 5 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. गेल्या 8 वर्षात मोदी सरकारच्या काळामध्ये उसाच्या एफआरपी मध्ये 34% वाढ. महाराष्ट्रात पुढच्या हंगामामध्ये 200 अधिक कारखाने सुरू होण्याची शक्यता. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.